Good morning, all of you. Today we are going to learn very beautiful poem upon Westminster Bridge. Upon Westminster Bridge, written by very famous poet William Wordsworth. He is a leading English nature poet, means he wrote many poems which are related to nature. His collection of poetry, lyrical ballad is very famous. अपॉन वेस्टमिनिस्टर ब्रिज ही कविता विल्यम वर्ड्सवर्थ यांनी लिहिलेली आहे. विल्यम वर्ड्सवर्थ यांनी निसर्गाशी रिलेटेड अशा खूप पोएम लिहिलेल्या आहेत. त्यामधील अपॉन वेस्टमिनिस्टर ब्रिज हे असं वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल आहे. Upon Westminster Bridge is one of the best example of romantic poems. Let us start the poem upon Westminster Bridge line by line explanation. First stanza of the poem. Look at the first stanza of the poem. Earth has not anything to show more fair. Dull would he be of soul who could pass by. A sight so touching in its majesty, this city now doth like a garment wear. In this first stanza, poet gives the description of Westminster Bridge. Poet appreciates the beauty of the bridge. Earth has not anything to show more fair. म्हणजे इथं पृथ्वीवर दुसरा असा कोणताही देखावा सुंदर असणार नाही असं कवीचं मत आहे. डल हियर, डल मीन्स अरसिक. डल वुड ही बी ऑफ सोल हू कुड पास बाय. अ साइट सो टचिंग in its majesty. The city has doth like a garment wear. Here, write down the word doth, D-O-T-H. The archaic word doth means does. Earth has not anything to show more fair. Dull would he be of soul who could pass by. A sight so touching in its majesty, the city now doth like garment wear. पृथ्वीवर ह्यापेक्षा सुंदर असं दृश्य देखावा असूच शकत नाही असं कवी फर्स्ट स्टँझामध्ये सांगत आहे. डल म्हणजे अरसिक असा एखादा मनुष्य ह्या भव्य अशा दृश्याकडे दुर्लक्ष करून पुढे निघून जाईल असं कवीचं मत आहे. अ साइट सो टचिंग इन इट्स मॅजेस्टी म्हणजे भव्य दिव्य असं हे दृश्य आहे त्या ब्रिजवरून दिसणारं ते काय करतंय तर मनाला टच करून जाते. दिस सिटी नाउ डथ लाईक अ गारमेंट वेअर. आणि मग सगळ्या पूर्ण शहरानं सिटीनं पहाटेचं सौंदर्य काय केलेलं आहे तर आत्मसात केलेलं आहे किंवा वेअर घातलेलं आहे. इन दिस नेक्स्ट स्टँझा, द ब्युटी ऑफ द मॉर्निंग सायलेंट बेअर शिप्स, टॉवर्स, domes, theaters and temples lie open unto the fields and the sky clean air, all bright and glittering in the smokeless air. In this stanza, poet gives pleasant description of the morning. ह्या स्टांझामध्ये मॉर्निंगचं असं सुंदर असं प्लीझंट मॉर्निंगचं डिस्क्रिप्शन पोएट देत आहे. द सिटी इज व्हेरी क्वाईट. सिटी कशी आहे तर पूर्ण क्वाईट आहे, शांत आहे. पोएट गिव्स मेनी एव्हिडन्स इन धिस पोएम लाईक शिप्स, टॉवर्स, डोम्स, टेम्पल्स अँड इव्हन थिएटर्स आर ऑल क्वाईट अँड शायनिंग इन क्लीन एअर. सिटी पूर्णपणे शांत निवांत आहे, त्यामुळे तिचे सौंदर्य खुलवून आलेले आहे. हवेत प्रदूषण नसल्यामुळे मानवनिर्मित जहाजे, मनोरे, घुमट, मंदिरे आणि चित्रपटगृहे निर्मळ वातावरणात शांतपणे चमकत आहेत. द ब्युटी ऑफ द मॉर्निंग सायलेंट बिअर. आणि मग शांत अशी जी पहाट आहे तिचं सौंदर्य ह्या स्टांझामध्ये कवीनं वर्णलेलं आहे. शिप्स, त्यानं वेगवेगळ्या अशा साक्ष दिलेल्या आहेत. त्यामध्ये शिप्स, टॉवर्स, डोम्स, थिएटर्स अँड टेम्पल्स लाई सगळे शांत आहेत आणि त्यामुळं अशा शांत अशा वातावरणामध्ये ते शिप्स, टॉवर्स, डोम्स अतिशय शांतपणे चकमकत आहेत. ओपन अन टू द फील्ड्स अँड टू द स्काय क्लीन एअर. पूर्ण सकाळच्या वातावरणामध्ये प्रदूषण नाही आहे आणि क्लीन एअर आहे. ऑल ब्राईट अँड ग्लिटरिंग इन द स्मोकलेस
air. In the next stanza, never did sun more beautifully steep. Here, steep means vistarne in Marathi. In his first splendor, valley, rock, or hill, never saw, I never felt a calm so deep. The river glided at his own sweet will. In this poem, poet says that he had never seen such a pleasant morning, stunning light. The river Thames glided on slowly under the bridge. In this stanza, कवी म्हणतोय, इतके विलोभनीय असे दृश्य यापूर्वी त्यानं कधीही अनुभवलेले नाही आणि नीरव अशी शांतता यापूर्वी त्यानं कधीही अनुभवलेली नाही. ब्रिज खालून थेम्स नदी शांतपणे वाहत आहे. Look at the last stanza. Never did sun more beautifully steep. म्हणजे सूर्य सुद्धा इतका कधीही मोठा दिसलेला नाही किंवा स्टिप विस्तारलेला नाही जसा आज ह्या ब्रिजवरून इथं दिसत आहे. In his first splendor, valley, rock or hills, poet gives the vivid description of the nature in this stanza. Never saw, I never felt a calm so deep. आणि मी आत्तापर्यंत अशी शांतता, नीरव अशी शांतता ह्या शहरामध्ये कधीही अनुभवलेली नाही. द रिव्हर ग्लिड ॲट हिज ओन स्वीट विल. आणि मग ती जी रिव्हर आहे, थेम्स नदी आहे, ती काय करत आहे तर अगदी शांतपणे तिच्या प्रवाहामध्ये वाहत आहे, अगदी शांतपणे निवांतपणे वाहत आहे. इन द लास्ट लाईन, डिअर गॉड द व्हेरी हाऊसेस सीम अस्लीप अँड ऑल द माइट हार्ट इज लाईंग स्टील. लुक ॲट द लास्ट टू लाईन्स. डिअर गॉड the very houses seems asleep and all that might heart is lying still. In these lines, poet says that the people in their houses are asleep yet and collectively their hearts rest quiet. अजूनही घरातील लोक शांत सुखाने शांत चित्ताने साखर झोप अनुभवत आहेत असं शेवटच्या 2 लाईनमध्ये कवी सांगत आहे. त्यानं वेस्टमिनिस्टर ब्रिजवरून विविध असं जे डिस्क्रिप्शन त्याच्या मनामध्ये आलेलं आहे ते त्या कवितेमध्ये त्यानं सांगितलेलं आहे. आय होप यू अंडरस्टँड द पोएम. थँक्यू.